संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या घालणाऱ्या राहुल गांधींना मिठ्या मारणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीला विकला गेलेला हा ठाकरे गड आहे। आम्ही त्यात नाही। आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेचा झेंडा आणि विचार घेऊन पुढे जाणार आहोत। 6 महिन्यात खोके बंद झाल्यानं हा पोटशूळ उठलाय। मी पालकमंत्री मुंबई कोल्हापूरचा असलो तरी जिल्ह्यात लक्ष आहे। नितेश राणेंच्या वेळी प्रचाराला फिरलेलो तसा तुमच्यासाठी फिरेन, त्यासाठी विशेष गाडी सुद्धा मागवत आहे। मित्रपक्ष भाजप सेना युतीचं राज्य महाराष्ट्रासह जिल्ह्यात येईल, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असल्याचं मत मंत्री केसरकर यांनी व्यक्त केलंय। म्हणून 200 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी काजूच्या महामंडळाने स्थापन केलेलं आहे। 1350 कोटी रुपये हे काजूच्या शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत। तुम्ही जर तुमच्या काजूला पाणी दिलं तर काजू तुम्हाला दिलपट फळं देणार आहे। ते आपल्याला करायचं आहे। यांच्याशी बोलून आणि यांच्या खोक्यांना उत्तर देऊन आपल्याला काय करायचं नाही। किती खोके त्यांनी जमवत होते मुंबईतून मला स्वतःला माहिती आहे, आणि हे खोके आता बंद होणार किंवा गेल्या वर्ष 1.5 वर्षामध्ये बंद झालेले आहे। म्हणून हा सगळा पोटशूळ आहे। तुम्ही त्या खोक्यांकडे लक्ष देऊ नका, गद्दार म्हणलं त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण ती त्यांची संस्कृती आहे। जे काहीही करत नाही ते अशी भाषणं करत फिरतात, जे काम करतात ते भाषणं करत नाही। कितीतरी दिवसांनी तुमच्याकडे आलो आणि भाषण केलं, आणि तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी मी ज्यावेळेला मंत्री असलो तरी सगळं लक्ष इथं असतं। मी जरी मुंबईचा पालकमंत्री असलो, कोल्हापूरचा पालकमंत्री असलो तरी योगायोग लक्षात घ्या की छत्रपतींची राजधानी ज्यावेळेला संभाजी महाराजांना औरंगजेबाने पकडलं त्यावेळेला त्या कैदेत असताना आणि त्यांचे हालहाल होत असताना ती धुरा कोणी हातात घेतली? ताराराणीने, आणि ताराराणीने कोल्हापूरची गादी त्या ठिकाणी स्थापन केली। मी ज्यावेळेला पहिल्यांदा मंत्री झालो त्याला आम्हाला डिपार्टमेंट दिलेलं नव्हतं। त्यावेळेला संभाजी महाराजांचे ज्यावेळेला मुलाची सुटका झाली आणि ते आमचे नवीन छत्रपती बनले त्यावेळेला साताऱ्याच्या गादीची निर्मिती झाली। मी ज्यावेळेला मंत्री झालो अगोदर जाऊन दोन्ही छत्रपतींचे आशीर्वाद घेतले, राजमातांचे आशीर्वाद घेतले, सावंतवाडीला येऊन आमच्या महाराजांचे आणि आमच्या सध्याच्या राणी सरकार त्यांचे आशीर्वाद घेतले। हा वयाचा प्रश्न नसतो, हा मानाचा प्रश्न आहे। हा मान कोणाचा आहे? हा मान छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे। आणि कालच तुम्ही संभाजीराजांची व्हिडिओ क्लिप ऐकली असेल, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की छत्रपतींच्या वंशजांचा अपमान कोणी केलेला असेल तर तो उद्धव साहेबांनी केलेला आहे। म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाचा तुम्ही अपमान करता, हे ते स्वतः छत्रपती संभाजी महाराज सांगतात। याच्यात दुर्दैव बाब कुठलीही नाही। आणि म्हणून लक्षात घ्या की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या वाटेवर, बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दाखवलेल्या वाटेवर आणि आनंद दिघे साहेबांनी दाखवलेल्या वाटेवर वाटचाल करायची आहे। आणि म्हणून सोप उत्तर द्यायला शिका, घराघरामध्ये चला। मी तर स्वतः येणारच आहे। मी एक गाडी सांगितलेली आहे, त्याच्यातच झोपायचं। जसं मी पूर्वी नितेश राणे त्यांच्या प्रचारासाठी ठेवलेलं होतं, तसं पुन्हा एकदा तुमच्या प्रत्येकाच्या प्रचारासाठी फिरणार, गावागावामध्ये जाणार, आणि मग आपली ताकद सुद्धा दाखवली पाहिजे। त्याला मित्रपक्ष किंमत देतो, बरोबर आहे की नाही? म्हणून तुमची ताकद तयार करा। आपोआप सेना भाजप युतीची सत्ता ही या जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।